ಕೃಷ್ಣಾಯ ವಾಸುದೇವಾಯ ಹರಯೇ ಪರಮಾತ್ಮನೆ ಪ್ರಣತಕ್ಲೇಶನಾಶಾಯ ಗೋವಿಂದಾಯ ನಮೋ ನಮಃ. ಗೋವರ್ಧನಧರಂ ವಂದೇ ಗೋಪಾಲಂ ಗೋಪರೂಪಿಣಂ ಗೋಕುಲೋತ್ಸವಮೀಶಾನಂ ಗೋವಿಂದಂ ಗೋಪಿಕಾಪ್ರಿಯಂ. ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ. ಹರಿ ಓಂ. ಸರ್ವ ಜನ ಅಧಿಕ ಮಾಸ ಮಹಾತ್ಮ್ಯ ಮುಣಸಂಗಿಲ್ಲಸಲೆ ಪುರುಷೋತ್ತಮ ಮಾಸ ಮಹಾತ್ಮ್ಯ ಐಕತ ಸಚಿ ತಂತಿ ವಿಶೇಷದವನಿಗೆವನು ಪದ್ಮಪುರಾಣ ಅಂಕ ಕಸನ್ ಸಂಕ್ತ ಮುಣಸಂಗ್ಲರಿ ಯತ್ರ ಸಂಕೀರ್ತ್ಯತೆ ನಿತ್ಯಂ ಮಲಮಾಸ ಕಥಾನಕಂ ತತ್ರ ತೀರ್ಥಾನಿ ಸರ್ವಾಣಿ ತುಲಸ್ಯಾ ಸಹಿತೋ ಹರಿಹಿ. ह्या एक अधिक मास महात्म्य पुरुषोत्तमाले एक संकीर्तन खंची कडेन चलता हे चोलची कडेन कसन दत्ता म्हणून संगरी तत्र तीर्थानि सर्वाणि समग्र गंगादि तीर्थनि पुर कसनस सर्व अत्यंत पवित्रदानुशीलसल तीर्थ प्रत्येक तै येऊन घेऊन पावतके तशीची तुलस्या सहितो हरिही तुलसी सहितदावनगेवनु ते साक्षात परमात्मದ ರೀಚಿ ಸನ್ನಿಹಿತದಾವನಗೇವನು ಅಸ್ತಾ म्हणून तचके ते ರೀಚಿ आमगेल मलगड दुखून घेवची ह्या एक 33 मासाक एक पडी उत्तसले अधिक मास म्हणून सांगितले सर्व जन ते आचरण ऐकतची आयलीची नाना कडेन अनेक ರೀತಿಯ आम्ही पळवेत तंतुय मुख्यदावनगेवनु अधिक मासाचे श्रवण साधारणदावनगेवनु प्रत्येक कडेन चोलचित सलेची ते श्रवण करचे पुरोची अथवा नित्य निरंतर तज्जे पारायण तज्जे एक कसन कन्नड नसता त्याद ರೀಚಿ आमक गळल भाषेन आम्ही पळोवन घेऊन समजून घेऊदल ರೀಚಿ आम्ही पळवेत. अशी अधिक मास म्हणून सांगितले असले महात्म्य आम्ही पळेतची कालचे दिवस पर्यंत कसन ऐकले म्हणून सांगणारी एक मेधावी रशिले धुवेक असिल दसले पितृवियोग दुखून आईल दसले एक कसने एक दुःख अस ते दुःख परिहार खुर्चिಗೋಸ್ಕರ आईल दसलेची दुर्वास मुनी दुर्वास मुनीन येऊन घेऊन तिगेले सर्व विचारणी पर चिंतन कोरनु तिक्क खंची ರೀತಿಯಲ್ಲಿ समाधान कोरेत ती खंची ರೀತಿಯಲ್ಲಿ अधिक मास आचरण कोरू पूरो म्हणून सांगून घेऊन तिक्क मार्गदर्शन दिले. हे अत्यंत श्रेष्ठ मास 12 मासापशीची अत्यंत श्रेष्ठ मास हे मासांत कसन कार्य केलर समेत विशेष फल प्रत्येक तिक्क सांगलिके संगिल त्यांना असल ते एक ऐकल नंतर कृष्ण परमात्म नारद लग्गी सांगतस कसने म्हणून म्हणारी दुर्वासो वचनम श्रुत्वा बाला मूढधिया वदत भाविना प्रेरिता राजन् अरसु असूया प्रेरिता सती दुर्वासतं मुनि श्रेष्ठं मनसि क्रोध संयुता. अशी दुर्वासानी तिक्क अनुग्रह केलल दसले पुरुषोत्तम मास आचरण करी हे केलल मात्र सर्वते एक तुगल पाप परिहार दत्ता तज्जी महत्व प्रत्येक ऐकल तशीची तिक्क मनाबित्ते ರೀಚಿ अज्ञान मुखांतरदावन घेऊन कसनकी एक क्रोध येवचे कारण बदललिके तशी ती कसंद ರೀಚಿ बालिका सानी म्हणताना मूढधिया कसनकी एक मूढ असून घेऊन तीन कसनकी एक मनाबित्तर चिंतन केले दिसता अशी असून घेऊन असूया प्रेरती सती असूय येऊन घेऊन उल्लोचे आरंभ करतगे तिगले एक विचार कसन असती दुर्वास मुनीला सांगता कसन सांगता म्हणरी नमह्यं रोचते ब्रह्मन् इदुक्तं भवता मुने तुम्ही मिगेल उद्धाराಗೋಸ್ಕರ या कसन अधिक मासा विषयान पुरुषोत्तम विषयन संगिरस या कसने मक्क न रोचते कसने दलरी मक्क मन बित्यर्थे एक इष्ट दत्तन कसलेक म्हणरी कथं माघादयो मासा अकिंचित करतां गताः कथं कार्तिक मासं तमूनं वदसी केश वद्तद्वद म्हणताना या एक हा ऐकल प्रकार माघ मास म्हणून सांगितलं अत्यंत श्रेष्ठ म्हणतात म्हणताना माघ मास श्रेष्ठ जाऊन असेल असताना या अधिक मास कंची ರೀತಿಯಲ್ಲಿ श्रेष्ठ जाताची बशीची अथवा कार्तिक स्नान त्यापर ऐकलं हा माघ स्नान कार्तिक स्नान पर असताना तंतु आम्ही कसन स्नान केलरी कसन पुण्या फल मिळता म्हणून ऐकलस या कशी तुम्ही म्हणताची या चूकी नव्हे. तशीच वैशाख सेवित किंवा नदास्यते सकामितम आम्ही कसन एक आम्ही वैशाख मासांतू आराधन करतात की देवाले ते केली मात्र नमगेल कसन मनोकामनस पूर्ण दाय नव्हे. सदाशिवादयो देवा परदा किन्न सेविता तशी वर्लल देवनिपुरासजी ईश्वर म्हणरी रुद्र देवनिपुरासजी तंकपुर आराधन केली मात्रान आम्ही एक आमगेल मनोरथ कसने पूर्णदाय नव्हे आमक केलल तसल कार्य कसने फल मिळणावे आमका अथवा भुवी मार्तंडो देव प्रत्यक्ष दर्शन सकिम न दाता कामानां देवीच जगदंबिका आम्ही कसने दौका म्हणून सांगणारी जगच्चक्षु म्हणून म्हणताना सूर्य परमात्मा मार्तंड तगेल आराधन केली मात्रान
कस्सने आमक दवका किते प्रत्येक आमक मेळता आरोग्य इत्यादि पर मेळक तगल आराधन करका म्हणून तगल आराधन केला कसने मेळना में अथवा आम कसने एक मनोकामना असतरी ते पूर्ण करत सले जगदंबिका तिगल आराधन केला आम कसने मेळना में गणेश सेवित किंवा न संयच्छति कामितम आम्ही कसने एक मनोरथ दवका म्हणून सांगून घेऊन एक मना भितर संकल्प दवरनु गणेश गणपतीला आराधन केले मात्रान आमक कसने ते मेळनाशे असतवे व्यतीपादादिकान् योगान् देवान् शर्वादिकानपि सर्वान् उल्लंघ्य वददस्त्रपा किंतेन जायते अशे असताना कसनी एक आम्ही व्यतीपादादि योग इत्यादि पुरा कसन पुरा मळलस इंद्रादि देवतनी पुरा असजी तंगेला आम्ही एक आराधन केले मात्रान कसन पुरा आमक मेळतकी म्हणून तंगेला आधिक्य सोडून घेऊन केवल पुरुषोत्तम मासाचे एक आधिक्य तुम्ही सांगतसत नव्हे त्या चूकी नाही मे म्हणून सांगू तुम्ही सांगचे की संकोच दाय नव्हे म्हणून सांगून घेऊन दुर्वास मुनी लग्गी निमून घेतले म्हणताना अयंतु मलिनो मासः सर्व कर्म विगर्हितः असूर्य संक्रम श्रेष्ठ क्रियते च कथम मुने असताना हा वैकल्य प्रकार ती म्हणतस बालिक म्हणतस ती कसने म्हणून म्हणणारी हे एक अधिक मास म्हणून सांगणारी मलमास हे मलमास म्हणून सांगितलं तसले सर्व कर्म विगर्हितः कसन कसन कर्म असतं की ते प्रत्येक कोरोना कंचेजी सत्कार्य पर कोरोना म्हणून हा वैकल असूर्य संक्रम हे मासांत सूर्य संक्रमणना दृष्टिकोन घेऊन श्रेष्ठ क्रियते कथम हे एक मास श्रेष्ठ म्हणून सांगून घेऊन तुम्ही खंची रीतीने म्हणता ती म्हणून निमून घेता वेदाहम सर्व दुःखानां पारदम श्रीहरिं परम नान्यं पश्यामि भूदेव चिंतयंती दिवानिशम अशस्तना मक गोतस कसने दुःख असल्यार समेत ते दुःखा दुःखून घेऊन पार करतसल कोण म्हणून श्रीहरी तसल ते एक अत्यंत श्रेष्ठ दो सर्वोत्तम सर्वोत्कृष्ट दो तसल ते तक्कसोण घेऊन वर्लल कोणेची पार करतलास्तची म्हणून सांगून घेऊन हांव दरीची त्या विचारी चिंतन करना तशीच केदनाकय हांव निमगून घेवची केदनाय रात्रस्य पुरो फल्यस्य पुरो नित्य निरंतर राम देवलेची हांव स्तुती करचे रामाद्वा जानकी जाने शंकरात पार्वतीपती हे म्हणतना म्हाका रामचंद्र गोत्तस जानकी देवी सीता देवी गोत्तस तशी शंकर गोत्तस पार्वती देवी गोत्तस अशें म्हणटा नान्य कोपी महान देवो यो मे दुःखम व्यपोहति हज्जवश्य होड देव कोणे नाच मिगेल दुःख कसने एक दूर करतसले खंचे एक देव ना म्हणून सांगून घेऊन म्हाका गोत्तस तशीची एतन्निहाय विप्रेंद्र गतम स्तोषी मलम मुने एव मुक्तस्त्वया विप्र पुत्र्यास क्रोधनो मुनी अशें असताना इतले सांगून घेऊन तुम्ही मला मास म्हणून सांगितलं तसले श्रेष्ठ म्हणून खंची रीतीर सांगतसाची म्हणून सांगून घेऊन निमून घेता अशी सांगून घेऊन ते विप्रपुत्रीले एक विचार ऐकून घेऊन ते वेळार केदनाकय तक्क क्रोध येतकय क्रोध आयलार समेत त्या दिवसाक खंचे रीतीरी क्रोध पावनिकयतो जाज्वल्यमान वपुषा क्रोध संरक्तलोचन तशी तीन सांगिल तसले विचार ऐकून घेऊन अनेक रीतीर तक्क मना भित्तेरी कोप येवचे आरंभदಲ್ಲಿಕೆ कोप येऊन घेऊन तो कोप आईल त्यांना खंची रीतीरी विकार दत्ता त्या रीतीर दलर समेत तो नुतदावन सिल्क तशी असलर समेत नशशाप तिका शाप देनिके शाप देनी कसले का म्हणून सांगणारी मित्रजाम कृपयान्वितः मिगेले मित्र दावन सिलसले मेधाविरशिले ती दूव तशी जी मूढेयवं नैव जानाति हिताहितपूर्णदीहि अपूर्णदीहि तिक मूढ दावन घेऊन तिगल कसनकी एक बुद्धीचे एक हज कारण निमित्तशे पुरो ती है एक विचार गुत्नाशे उल्लोनशे पुरो तशें असताना तिक कसन एक चांगस कसन वायटस त्या विचारान तिक पूर्ण दावन असेल तसर कसने विचार ना तिका तिकून घेऊन तीन हे रीतीर सांगूनशे पुरो पुरुषोत्तम महात्म्यम दुर्ज्ञेयं विदुषामपि किमताम अल्पधियां पुंसां कुमारीणां विशेषतः म्हणतना एक विद्वांसशे पुरो तंक समेत समग्र दावन घेऊन हे पुरुषोत्तम महात्म्याचे महत्व कसने कोणाकही ते आजीजना कळली तंक म्हणतना विद्वांसाकच कळली म्हणताना अत्यंत अल्पधी दावन असेल तसले हिक्का मिगले स्नेहित धुवेक तिक्कपणी खंची रीतीर कोळचे पोरो तशी असताना ती चुकून घेऊन कसनेची अशी उल्लोनशे पोरो म्हणून सांगून घेऊन त्यांनी मना भितर दवन घेऊन पित्रहीना कुमारीयं बाला दुःखाग्निमर्जिता अथवोग्रतरं शापं मदीयं सहते कथम तशी असताना त्यांनी शापदीन असे असेले कारण कसने म्हणून सांगणारी पित्रहीना कुमारीयं ही कुमारी कशी म्हणणारी पित्रहीना बापूस दुखून घेऊन तिगेले तगेले वियोग दुखून घेऊन असेल तसल ती म्हणताना दुःखाग्निमर्जिता बापूस ना म्हणून सांगून घेऊन कंचे बंधुवर्गना औस ना म्हणून सांगून घेऊन दुःख अग्नी दुखून घेऊन असेल तसल ती एकली ती
म्हणताना अथवोग्रतरम शापम ती कसने छाम शाप दिवचे एक तजकतिर वचनी म्हणून सांगून घेऊन त्यावेळारी त्यांनी सांगतात इत्येवं कृपया क्रोधम संजहार मनस्थितीम स्वस्थो भूत्वा मुनिम प्राह ताम बालाम अतिविह्वलाम अशी त्या मनांत दवन घेऊन ते क्रोध म्हणून सांगितलं तसले एक सर्व उणिकोन घेऊन चांग मनस्थिती दवन घेऊन तो दुर्वास मुनी उल्लोचक आरंभ करतात कसने म्हणरी अहो बाले नमे कोपो मित्रजे त्वयि कश्चन यत्ते मनसी निर्भाग्ये यथारुचितता करू म्हणताना हे बालिके तुक्का तू सांगितलं तसले विचार अंत करताना मग कसने तुगले बेर कोप कसने ना कसले का म्हणून सांगणारी मिगेले मित्रल धू दावनस तू तशी तुगल मनांतू कसन एक विचार असं की तुगल ते निर्भाग्य म्हणशे पोर तसे असताना तुगेल मनांतू कसं नसतं त्यांची तू कर म्हणून सांग करी म्हणून सांगून घेऊन सांगता अपरम श्रूयतां बाले भविष्यं किंचिदुच्यते पुरुषोत्तम मासस्य यत्वया नादर कृतः म्हणताना मुखार सुन करताना हा एक विचार सांगतो कसं म्हणणारी हे एक पुरुषोत्तम मास म्हणून सांगितले अत्यंत श्रेष्ठ हे श्रेष्ठ मासांतू तू व ते अनादर कोरून घेऊन त्या केल्लल मात्रान कसन एक ताजे फल मेळचेस मुखार सुन तुक भविष्यात मेळचेस तशें करून घेऊन तत्सर्वता तत्फलम भावी इह वा परजन्मनी तशें करून घेऊन हे जन्मान तशें पुरो मुखाबेल जन्मान तशें पुरो तुका ताजे फल म्हणून सांगितलं सर मेळचे निश्चय दावन घेऊन अस तशें करून घेऊन ते सांगून घेऊन त्यांनी नरनारायणालयम एक बदरीक आश्रमाक नरनारायणा सन्निधानाक बाडसून घेऊन वत्ताची म्हणून सांगून सांगतात सांगिल तशीची न च शप्ता मया भीरू मन्मित्रंते पिता यतः हिताहितं न जानासी बाला बाबाच्युबा शुभम म्हणताना हा मग तुका शापनी पुरा दीनी कसले का म्हणून सांगणारी मिगेले एक स्नेहित दावन असं तुगेल बापूस ताचे खातीर मात्र हांव तुका शाप दीनी तशी हित अहित म्हणून सांगितलं तसले तू खंयचे गोतना शुभ अशुभ कसने तू गोतना देखून घेऊन तू अशी चल्ले म्हणून सांगून तुका शाप दीनी म्हणून सांगून घेऊन म्हणताची स्वस्तितेस्तु गमश्यामी मास्तु कालाच्चयो मम शुभम शुभेतरम भावी नकेनाप्यनुलंघ्यते अशें करून घेऊन तुका चांग जावो हांव भाडसून घेऊन वत्ता तशी आनी हांव काल मुखारसून वच्चे काम सोण अशी शुभम शुभेतरम चांग जावचे पुरो वायट जावचे पुरो ते प्रत्येक कसनेची कोणाकाची उल्लंघन करू जायना म्हणून सांगून घेवन त्यांनी भाडसून घेवन बदरीक आश्रमाक वत्ताची अशी सांगून घेवन ते भाडसून घेवन वत्ता ती विमृश्य सुचिरम कालम तत्काल फलदम शिवम आराधयामि देवेशम तपसा पार्वतीपदीम अशी प्रति एक दिवस दल तशीची एक तिगेले काल म्हणून सांगितलं तसले दत्त असता ती कांतीहीन दावन घेवन घेवन त्या वेळारी देवाले एक मना भितरी चिंतन करून मनोनियामक दावन झाले रुद्रदेवाले एक आराधन कुर्का म्हणून सांगून घेवन त्या वेळारी देवाले एक चिंतन करताची ती भाडसून घेवन वत्तगे तशी अथारबद कल्याणी तप परमदारुणम चिंतयंती शिवम शांतम पंचभक्तरम सनातनम असले एक तिगले एक अत्यंत श्रेष्ठ दावन तपस्सु आचरण कुर्का म्हणून सांगून घेवन ती एक देवाले आराधन करचेಗೋಸ್ಕರ पंचभक्तरम ते सदाशिव दावन देवाले उडगास करताची ती भाडसून घेवन वत्तगे वचून घेवन दुश्चरम बाला अत्यंत श्रेष्ठ दावन तपस्सु करचेक आरंभ करतगे खंयची रीती म्हणून सांगणारी पंचाग्नीनाम च मध्ये सा स्थायिनी ग्रीष्मगेरवो ग्रीष्म ऋतूचे संदर्भाचेरी स्वतःची 5 अग्निधवन घेवन थंय विशेष ती तपस्सु करचेक आरंभ करता हेमंते शिशिरे चैव शीतवार्यंतर स्थिता हेमंत ऋतू आणि शिशिर मासांतू ती अत्यंत दुर्लभ दावन आशिल्ले अत्यंत कष्ट दावन आशिल्ले क्लिष्ट दावन आशिल्ले तपस्सु करचेक एक गळेतन एक बुड्डून घेवन एक तपस्सु करचेक आरंभ करतगे अशी वर्षा स्वनाद्रता शेते स्तंडिले भसिकान्विते एक वर्षा ऋतू असता त्या संदर्भाचेर कितले जोर पावस येवचे पुरो पावस आयल्यार समेत एक तणावे रीती बैसून घेवन पावस कितले आयल्यार समेत त्या एक सहन करून घेवन तपस्सु करचेक आरंभ केले की अशी तपस्सु करता करताची त्या वेळारी पुरंदरः पराम चिंताम अवाप अश्रुत्य तत्तपः दुर्धर्षा दिविजय सर्वैः स्पृहणीया महर्षिभिः थै इंद्राग्दलरीची भय दवचे आरंभದಲ್ಲಿ ह्या एक हे तपस्सु कसन करतस हे तपस्सु म्हणून सांगितलं तसले मिगेल पदवी कसने एक चूती येवचे पूरकी अशी त्या इंद्राग्दलरीची मना भितरी भय दवचेक आरंभದಲ್ಲಿ अशी आयदवन घेवन गतान्यब्द सहस्राणि नवराजन्यभूषण अशी 9000 वर्ष पर्यंत ती तपस्सु करचे आरंभ करतगे
तपस्सु कोन घेऊन ते तपस्साक संतुष्ट जावन घेऊन तो परमात्म येता ईश्वर येऊन घेऊन पावता तो रुद्रदेव ते येऊन घेऊन पावन घेऊन दर्शमायमास बालाये निजम रूपमगोचरम तवल ते रूप अत्यंत अगोचर जावन सिलसल रूप तसल ते एक निज रूप ते बालिकेक दाखयतस तद्दृष्ट्वा सहसोत्थोसो देहे प्राणमिवागतम 9000 वर्ष तपस्सु करचे म्हणाल सामान्यने अशी तपस्सु कोरून घेऊन देवाले दर्शन कोरून घेऊन देवा पडले मात्र नची एक पटी ಗೆಲ್ಲಲ್ तसल प्राण पुनः ते देहाक ऐल मणकेची तिका अत्यंत संतोष दत्तगे तपक्रशापि सा बाला रष्टपुष्टा तदा भवत तपस्स करताजी कसने आहारणी स्वीकार करण्याची अत्यंत कृशदावन सिलकैती ते कृशकाय असल्यार समेत देवाल दर्शन मात्र नची सर्वती रष्टपुष्टा कंचिरीतीरी एक पुष्टी दावका जीवाक त्या एक जीवांतू येऊन घेऊन पावलिके भूरि वातप संक्लिष्टा देवमीढा गरीयसी सबाला वनता भूत्वा भवंदे गिरिजापतिम अशी देवाले अनुग्रह संपादन कुर्चिगोस्कर कितले वर्ष तपस्सनी पुरा केले अशले शांत दावन सिल्सले अत्यंत विशेष दावन सिल्सले देवल दर्शन कोन घेऊन विनम्र दावन घेऊन देवले सन्निधानांत प्रार्थना करतके मानस उपचार दिल्लिके मनसा देवल आराधन कोन घेऊन देवले सन्निधानांतू प्रार्थना कुर्चेक आरंभ करतके अनेक रीती सांगता मखध्वंसकर्तः समस्तारिहर्तः सदा सेवकानां भवध्वंसकर्तः नमो जन्महर्तः पुरा सृष्टिकर्तः त्वदीयानम प्राणनाथागहर्तः देवले सन्निधानांत प्रार्थना करतके तसलते दक्षाध्वर प्रसंग बिळारी सर्वते अध्वर म्हणून सांगिल तसले नाश केलेल तसले त्या परमात्मानके समस्तारिहर्तः कितले जन वैरी अससाची त्या वैरिंकनी पुरा नाश केलेल तसल तो परमात्म तशी सदासेवकानां भवध्वंसकर्तः कोण ते मनोनियामक रुद्राले आराधन नित्य निरंतर करता ते आराधन केल तसल ते जनांगेले भवरोग म्हणून सांगिल तसले ध्वंस कोन घेऊन गलतके केदनाके मुखार संसार येन तशी करतगे नमो जन्महर्तः पुरा सृष्टिकर्तः एक जन्म मेळका म्हणून दिल्यार समेत तुगलेच अनुग्रह दावका देवा तशीची सृष्टी दलरीची तुवे पुळ्लिहांतू केलेलस तशी त्वदीयाद प्राणनाथागहर्तः तशी म्हणताना तू सर्व विशेष दावन घेऊन म्हाका अनुग्रह करी म्हणून सांगून घेऊन अनंत नमस्कार करी सर्व आमगेले पाप दूर करी म्हणून सांगून देवाले सन्निधानांतू इत्येवं वाचा असल एक वाक्य सांगताची ती तपस्वी दावन सिल्लसल ती बालिका देवाक विशेष दावन घेऊन प्रार्थना करता त्यावेळारी स्तोत्र केलेल तसले ऐकून घेऊन वरंवरय भद्रंते यस्ते मनसि वांचितः प्रसन्नोस्मि महाभागे मामा खिद तपस्विनी ईश्वर सांगतगे कसने म्हणरी रुद्रदेवाल एक अनुग्रह म्हणून सांगणारी तू कसन वर जावका त्या निमगी मिगेलगी कसन कसन तू जावका मना भितर असेल सर विचार निमगी तुम्ही गेलगी तुका सर्व हांव तुका अनुग्रह करता हांव संतुष्ट जालेलोच तुगेल तपस्सान म्हणून सांगून घेऊन सांगता ते ऐकून घेऊन विशेष दावन घेऊन तिका संतोष दत्ता संतोष दावन घेऊन देवले सन्निधानांतू प्रार्थना करता असती दीननाथ दया सिंधो प्रसन्नश्चेन ममोपरी तदा मत्कामितं देहि मा विलंबं कुरु प्रभो तू मिगल ಬೇರೆ ಪ್ರಸನ್ನದಲ್ಲ ಬೈದಲಾರ ದೇವ ತುಗಲ ಕಸನೇ ಕರ್ನ तू विलंब कोर नका विशेष दावन घेऊन मग कसन दावका मिगल मनांत सिलस तू मग अनुग्रह करी म्हणून देवाले सन्निधान निमगीत कैती कसन निमगीता म्हणरी पतिं देहि पतिं मह्यं पतिं पतिमहं वृणे पतिं देहि महादेव नान्यन मे चिंतितं हृदि निमगीत कैते पतिं देहि एक पडी निमगेले पतिं मह्यं मक्क मिगल बम्मुणदी तशीजी पतिं पतिमहं वृणे मक्क मिगल बम्मुणदी म्हणून सांगून 4 पडिदल्ले पुनः पतिं देहि म्हणून सांगून 5 पडिता निमगिले अशी सांगून घेऊन मिगल विंगड मनांत कसनेना मक्के कची मक्का मिगल पती दावका म्हणून सांगून बम्मुण दावका म्हणा वर्डिक दावका म्हणून सांगून निमगून घेतले अशी सांगून घेऊन ती नुत रब्बून घेऊन देवाले सन्निधानांतू रब्बिल तेदना देव सांगतकई तू कसन निमगेला पळे ते प्रत्येक दाव तशी दावो तू कसन ते एक तुगेल विशेष दावंग निमगेलस ते दाव तशी दावो पंचकर्तस्त्वया यस्मात् पतिः संप्रार्थितो दना तस्मात् पंच भविष्यन्ति पतयस्तव सुंदरी शूराः सकल धर्मज्ञाः साधवः सत्त्वविक्रमाः अष्ट करून घेऊन तू 5 पडी निमगेले पतिं देहि म्हणून सांगून घेऊन म्हणताना 5 पडी तू पती दावका म्हणून सांगून निमगेला दुखून घेऊन तस्मात् पंच भविष्यन्ति तुका 5 जन बम म्हणून तुका दाव तशी दावो म्हणून सांगून घेऊन म्हणता ती
ತನ್ನಿ ಕಂಚಿ ರೀತಿ ರಸ್ತದೆ ಮಳರಿ ಶೂರಾಹ ಅತ್ಯಂತ ಶೂರದಾವನ ಸಿಲ್ದಸಲೆ ಸಕಲ ಧರ್ಮಜ್ಞದಾವನ ಸಿಲ್ದಸಲೆ ಸಾಧುದಾವನ ಸಿಲ್ದಸಲೆ ಸತ್ವ ವಿಕ್ರಮದಾವನ ಸಿಲ್ದಸಲೆ ತಸಲ 5 ಜನ ಬಮ್ಮುಣು ತುಕ್ಕ ಅಯೋತ್ತಶದವು ತನ್ನಿ ಕಂಚಿ ರೀತಿ ರಸ್ತ ಯಜ್ಮಾನ ಯಜ್ಞ ಕರ್ತಲ್ದಸಲೆ ಸ್ವಗುಣಖ್ಯಾತ ತಂಗೆಲ್ ಗುಣದ ಕೊಂಗ್ಯವನು ಖ್ಯಾತಿ ಪವಿಲ್ದಸಲೆ ಸತ್ಯಸಂಧದಾವನ ಸಿಲ್ದಸಲೆ ಜಿತೇಂದ್ರಿಯದಾವನ ಸಿಲ್ದಸಲೆ ತೊನ್ಮುಖ ಪ್ರೇಕ್ಷಕ ಸರ್ವೇ ರಾಜನ್ಯ ಗುಣಶಾಲಿನಃ ಅಸಲ್ ತುಗಲೇಚಿ ತೋಂಡ ಪೊಳೊನ್ಗೆವನು ಕೆದ್ನಾಕ ಅಷ್ಟಸಲೆ 5 ಜನ ಬಮ್ಮುಣು ತುಕ್ಕು ಮೆಳ್ಚಿದ ಶಿದಾವೋ ಮಣ ಸಂಗುನ್ಗೆವನು ಸಂಗಿಲ್ ತೆದ್ನ ತಿಕ್ಕ ಮನ ಬಿತ್ತರೀಚಿ ಏಕ ಭಾರಿ ಏಕ ಅತ್ಯಂತ ಅತಿಪ್ರಿಯದಾವನ ಸಿಲ್ಸಲೆ ವಿಚಾರ ಸಂಗನಿ ಅನತಿಪ್ರಿಯದಾವನ ಸಿಲ್ಸಲೆ ವಿಚಾರ ಸಂಗ್ಲಿಕೆ ಕಸಲೆ ಮಳರಿ ಏವಮ್ಮೆ ಗಿರಿಜಾ ಕಾಂತ ಮಾಸ್ತು ಲೋಕೆ ಅತಿ ಕೌತುಕಂ ಏಕಶ್ಚ ಏಕ ಏವಾಸ್ತಿ ಭರ್ತಾನಾರ್ಯ ಸದಾಶಿವ ತಿ ದೇವಲಕ್ಕೆ ನಿಮ್ಗೆ ತಸ ಕೆದ್ನಾಕೈ ಲೋಕ ಅಂತ ಕಶಿ ಮುಣಸಂಗರಿ ಏಕಶ್ಚ ಏಕ ಏವ ಏಕ ಬೈಲೇಕ ಎಕ್ಲೇ ಬಮ್ಮುಣ ಮುಣಸಂಗನು ಪ್ರಸಿದ್ಧ ದಾವನ ಕೆದ್ನಸ್ತಗೆ ಅಷ್ಟಸ್ತನ ತೂವ 5 ಜನ ಬಮ್ಮುಣ ಮುಣಸಂಗುನ್ಗೆವನು ಕಂಚಿ ರೀತಿಯ ಸಂಕ್ತ ಮುಣಸಂಗುನ್ಗೆವನು ನಿಮ್ಗೆ ತಸ ನದ್ರಷ್ಟ ನ ಶ್ರುತಾ ಕ್ವಾಪಿ ನಾರಿಯೇಕ ಪಂಚಭಕ್ತೃಕ ಏಕಸ್ಯ ಪಂಚಪತ್ನ್ಯಸ್ತು ಪುರುಷಸ್ಯ ಭವಂತಿ ಅಶೀಜ ಪೊಡಜ ಜಂಕಲರಿ ಏಕ ಪುರುಷ ಆಗ್ದವಕದರಿ 5 ಜನ ಪತ್ನಿ ಮುಣಸಂಗ್ ಕಶಿ ಪುಣಿ ಅಮಿತೆ ಸಂಗೀತ ಜಲರಿ 5 ಜನ ಬಮ್ಮಣಾಕ ಎಕ್ಲಿ ಬಾಯಲ ಮುಣಸಂಗುನ್ಗೆವನು ಲೋಕ ಅಂತ ಪ್ರಸಿದ್ಧ ನಾನಮೆ ಮುಣಸಂಗುನ್ಗೆವನು ಮಣತಸ್ತಿ ತ್ವದೀಯಾಹಂ ಕಥಂ ಶಂಭೋ ಭವೇಯಂ ಪಂಚಭರ್ತ್ರಕ ನೈವಾರ್ಹಸ್ಯ ವಜಸ್ತ್ವೇವಂ ಮೈ ವಕ್ತುಂ ಕೃಪಾನಿದೆ ತಷ್ಟಗುನ್ಗೆವನು ತೂಮ ಹೇ ಕಂಚಿಗತಿರಿ ಹೇ ವಿಷಯ ಸಂಕ್ತಸ ಕಂಚಿಗತಿರ ಮಕ್ಕ ಪಂಚಭರ್ತ್ರಕದಾವನ್ಗೆವನಸ್ ಮುಣಸಂಗುನ್ಗೆವನು ವರದಿಲ್ಲೆ ತೇ ಮಕ್ಕ ಕೆದ್ನಾಕೆ ಇಷ್ಟನಾ ತಷ್ಟಗುನ್ಗೆವನು ತವೇವ ಜಾಯತೆ ಲಜ್ಜಾ ತ್ವದೀಯಾಹಂ ಯತಪ್ರಭೋ ಇತ್ಯಾಕರ್ಣಮಜಸ್ತಸ್ಯ ಶಂಕರ ಪ್ರಾಹ ತಾಂ ಪುನಃ ಅಷ್ಟಗುನ್ಗೆವನು ತೂಕ ಸನಿಹೇಕ ವರದಿಲ್ನೆ ಮಿತಿ ತುಕ್ಕಾಚಿ ಹೇ ವಿಷಯ ಲಜ್ಜಿ ಕೊರಕ ಸೊಳ್ಳರಿ ಹನ ವಿಂಗಡ ಕಸನೇ ಸಂಗೋದಾಯನ ಹೇ ಸಂಗಿಲ್ ತೆದ್ನ ತಿ ಶಂಕರ ಈಶ್ವರ ಸಂಚಕ ಆರಂಭದತ್ತ ಕಸನೇ ಮುಣು ಸಂಗ್ಲರಿ ಮುಖಾರ್ಸುನು ತು ಕಂಚೇ ರೀತಿಯರ್ತೆ ಭ್ಯೂಕಾ ಮುಣುನ एक 5 जन बामणा एकले बायल दावका म्हणसणारी त्या कोणाका म्हणसणारी मनुष्य नियमदावनसता जरी तू कशी म्हणसणारी अयोनि संभवा तत्र भविष्यस्य तपो बलात् तुम अयोनि संभवा कंचेच योनि दुकुंतु उत्पन्न दावचने तशी दाव तशी मुखार सुंदत्त तपोबल मुखांतर दावून घेऊन भरत्रजम सुखमा साध्य ततो गंत्री परमपदम तसले 5 जन बामणा गेले आराधन कोण सेवन कोण घेऊन सेवक कोण घेऊन तुम अत्यंत श्रेष्ठ दावशील पदाक तू वच्चस तशीची हे तुक्क मिळचे कारण कसने म्हणसणारी दूरवास म्हणसणारी तू विंगड कोणे म्हणून लेक्किल नक्का मिगलेचे संबोध अंश संबोध दावून घेऊनस तू तक्का ताणे दिलल तसली कसनकी एक उपदेशस तक्का तुवे कसनकी एक दोषान करताना तू निंदन केलल कोण घेऊन त्वया गर्वातिरेकेण ब्रह्मतेजस परमर्बिदितम तुगेल एक गर्वानिमितीची त्या एक कसनकी एक विशेषता तुक असली एक वर मिळचे कारणदल्ले तष्टकोन घेऊन पुरुषोत्तमस्त्वयामासो नकृतो भगवत्प्रियः यस्मिन्नर्पितमैश्वर्यं कृष्णेन आत्मनस्वकं म्हणताना पुरुषोत्तम मास म्हणून सांगितलं तसले तुम भगवत्प्रिय दावन सलसल मास तुम आचरण करणी तसं घेऊन तुक्का विशेष दावन घेऊन कसन कसन ऐश्वर्याने परिपर दावका त्या ऐश्वर्याने पूर मिळत सल मासू ते पुरुषोत्तम मास कसं एक म्हणणारी कृष्णान तगल कसन पूर ऐश्वर्यस ते मासांतू अनुग्रह केलेलस तसं घेऊन अहम ब्रह्मादयो देवा नारदाद्यास्तपस्विनः यदा देशकरा बाले तदाज्ञां को विलंघयेत् तसं घेऊन हा वश्यपुरो ब्रह्मादि देवतेश्य पुरो नारदादि तपस्वेश्य पुरो सर्व कोणी कशी म्हणून सांगणारी परमात्मा लेची आज्ञा धारण करत सले त्यांनी कोणी आम्ही कोणेची हे एक आज्ञा उल्लंघन करतल नाही तसे कोण घेऊन नमासो नत्वया मूढे पूजितो लोकपूजितः रस्ते पंचभर्तारो भविष्यन्ति द्विजात्मजे तसे कोण घेऊन तू खंचिकतिरी हे मास पुरुषोत्तम मास म्हणून सांगितलं सले तिरस्कार केले त्याग केले तसे कोण घेऊन तुका पंचभर्तरा म्हणरी 5 जन बाम्मुण मेळतशी ते एक दुःख बर मेळलस नान्यथा भावी तद्बाले पुरुषोत्तम खंडनात् यो वै निंदन्ति तं मासं सयाति घोररौरवं विपरीतं भवेत् तस्य न कदाप्यन्यथा भवेत् तस्य कोण घेऊन केदनाके तू विंगड कसनेची लेक्का मोडना कोण पुनः हे पुरुषोत्तम मास निंदन करता तंक घोर दानुसले रौरव म्हणून सांगितले सले नरक मिळता
त्यांनी कसन कसन लेखतादी ते सर्व विपरीत दत्ता तंतु कसनेची संशय नक्का म्हणून सांगून घेऊन पुरुषोत्तमश्च ये भक्ता पुत्रपौत्र धनान्विता पुरुषोत्तम मासाची कोण भक्त सजी तंका पुत्र पौत्रादी संपत्ती मिळचे कारण दत्ता ऐहिक अमुष्मिक सिद्धी कसंदवಕ तंक प्रत्येक ಲೆಂಕೈ ತ್ರಿಕಾಲದಾವನ ಸಿಲ್ಸಲ ಸತ್ಯ ಮುನ್ ಪೂಡದಲ ರೀಚಿ ಮೆಳಲಸ ಅತ್ತದಲ ರೀಚಿ ಮೆಳತಾ आणि मुखारदल रीच मिळता याता यास्यंती यांतीच म्हणून सांगून घेऊन त्रैकालिक दावन घेऊन हे पुरुषोत्तम मासाचे व्रत कोण नियमपूर्वक दावन करता तंक तज्जे पुण्याफल मिळता म्हणून सांगून घेऊन ते देवानं अनुग्रह केले यस्मिन् संसेविते शीघ्रं प्रियते पुरुषोत्तमः सेवनाय कथं मासं न भजाम सुमध्यमे तसे सांगून घेऊन हे एक पुरुषोत्तम मास म्हणून सांगितलं तसले कोण पूरा आराधन करतादी तंक प्रत्येक लेंग जल रीची तो परमात्म प्रसन्न दावन घेऊन अत्यंत अविलंब दावन घेऊन हे अनुग्रह कर्तवर तसं घेऊन प्रत्येक जनांक अनुग्रह करतसल मासाची हे पुरुषोत्तम मास म्हणून सांगून घेऊन त्या वेळारी तिक्का सांगून घेऊन ती खंची रीतीरी द्रौपदीक पंचभर्त्र योग मिळतशिदल्ले म्हणून सांगून घेऊन म्हणतात एक पुरुषोत्तम मासाक दुर्वासाने सांगितलं तसले एक मार्गदर्शन तीन तिरस्कार करून घेऊन तिक तसली एक योग मिळतशिदल्ले म्हणून सांगून घेऊन या एक बृहन्नारदीय पुराणांतू पुरुषोत्तम मासाचे महात्म्य दलरीची विशेषता घेऊन सांगिलस म्हणताना हंतु निमित्त कसन कळता म्हणून सांगणारी कोणे असे पुरुषोत्तम मास म्हणून सांगितलं तसले ज्ञानतो अज्ञानतो गोत्तोसुनश्य पुरो गोत्नश्य पुरो ते एक तिरस्कार करण्याची प्रत्येकलेने योग्य श्रद्धा भक्ती विश्वासद बन घेऊन आराधन केले म्हणून दरी प्रत्येकलेके ते परमात्माले अनुग्रहान अक्षयदानशील फल मिळता तिरस्कार केले म्हणून दरी खंची रीतीरी तिक्का एक तसली एक कष्ट इत्यादी पुरा मिळली पडया तसली एक मिळचे कारण दत्ता म्हणून सांगून घेऊन सांगताजी आम्ही सर्वजन तसल ते एक चांग भावंदवन घेऊन हे पुरुषोत्तम मास आचरण करूया म्हणून सांगताजी हे दोन उत्तर हरिगुरु चरणांतू अर्पण करतस श्रीकृष्णार्पणमस्तु।